उपकार हे आयुष्यभराचे असतात आणि अडचण थोड्या वेळाची, म्हणून अडचणीत मदत मागताना विचार करून मागा. एक्झाम जवळ आलाय आणि प्रत्येकाला अभ्यासावरती फोकस करायचा आहे, कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. तर आज मी यशोदीप वायडी बाबा की बोल या चॅनलद्वारे आज तुम्हाला ते फोकस कसं करता येईल, ते कॉन्सन्ट्रेशन कसं करता येईल आणि तुम्हाला चांगले कसे मार्क्स मिळवता येतील त्यासाठी छोट्याशा टिप्स देणार आहे. तर मित्रांनो, पहिली टिप्स, तुम्हाला सगळं काही विसरून जायचंय. सगळं काही, मोबाईल विसरून जायचंय, टीव्ही विसरून जायचंय, सगळ्या गोष्टींना विसरून जायचंय. त्याचं कारण एक सिंपल देतो. ज्यावेळेस तुम्ही स्टडीला बसता, मोबाईल शेजारी असतो, थोडीशी रिंग वाजते, तुम्ही जवळ जाता. अचानक कधी कधी वाटतं की चला बातम्या वाचूया. बातमी वाचता वाचता अचानक सनी लिओनचा फोटो येतो, ती काहीतरी विकत असते आणि नक्कीच तुम्ही त्यावरती क्लिक करता आणि त्यावेळी तर सर्वप्रथम तुम्हाला तुमचा मोबाईल बाजूला टाकायचा आहे किंवा स्टडी करत असताना तुमचा मोबाईल तुम्हाला एरोप्लेन मोडला ठेवायचा आहे. यूज करायचा असेल तुम्ही करू शकता. डिक्शनरीसाठी, ऑदर युजेससाठी तुम्ही त्याचा उपयोग करून घेऊ शकता, जसं की इन्स्ट्रुमेंटल म्युझिक यासाठी. परंतु तो मोबाईल यूज करताना तुम्हाला तो एरोप्लेन मोडवरती ठेवायचा आहे. त्यावरती तुम्हाला कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन येता कामा नये. त्यानंतर दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या ठिकाणी अभ्यास करता, ज्या ठिकाणी तुमचा स्टडी चालतो, ती जागा स्वच्छ ठेवायची. जेवढं ती स्वच्छ असेल तेवढं तुमचं मन त्या ठिकाणी लागेल. त्यानंतरची तुमची तिसरी स्थिती आहे की तुम्हाला तुमच्या रूम मध्ये एक तुळशीचं झाड आणायचं, एक तुळशीचं रोप आणायचं आणि ते तुम्हाला तिथे ठेवायचंय. जेवढे जास्त पॉसिबल होतील तेवढे तुळशीची झाडे तुम्ही तिथे पॉसिबल करा. त्यामुळे तुमचं माइंड फ्रेश राहण्यास मदत होईल. त्यानंतर तिसरी गोष्ट ही तुम्हाला मी सांगितली तुळशी झाडाबद्दल. परंतु आता चौथी गोष्ट आहे, तुम्हाला तुमच्या आधी एक पाण्याची बॉटल आणि थोडंफार खाण्यासाठी घेऊन बसायचंय, जेणेकरून तुम्हाला स्टडी करत असताना भूक लागली किंवा तहान लागली तर उठून तुमचा डिस्टर्बन्स होणार नाही. त्यासाठी तुम्हाला या गोष्टीची तयारी करायची. आणि आणखीन एक गोष्ट की तुम्ही स्टडी करत असताना एका वेळेस सगळ्याचा सगळा अभ्यास करायचा नाही. खूप तर खूप पाऊण तास एका वेळेस एका टॉपिक वरती वेळ घालवायचा आहे किंवा पाऊण तास सलग अभ्यास करायचा. त्यानंतर तुम्ही फक्त 5 ते 10 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा आणि तो ब्रेक घेताना त्यावेळेस तुम्ही मोबाईलला न हात लावता, मोबाईलला एरोप्लेन मोडवरून न काढता फक्त चक्कर मारून यायचंय. मोकळ्या हवेमध्ये तुम्ही चक्कर मारून येऊ शकता. आणि आणखीन एक गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही स्टडी करता तर त्यावेळेस सपोजली तुम्ही फिजिक्स किंवा मराठी किंवा इंग्लिश या सब्जेक्टचं तुम्ही एखादं युनिट केल्यानंतर किंवा मराठीचा एखादा चॅप्टर केल्यानंतर तुम्ही तो चॅप्टर पूर्ण केलाय, त्याचा पूर्ण स्टडी केलाय म्हणून तुम्ही स्वतःला काहीतरी अवॉर्ड द्या. म्हणजे की जसं की तुम्हाला आवडतं की बॅडमिंटन खेळायचं तर 5 मिनिटासाठी तुम्ही एक मॅच खेळू शकता किंवा क्रिकेट खेळायचं तर 5 मिनिटासाठी, 10 मिनिटासाठी, 15 मिनिटासाठी तुम्ही ते खेळू शकता. परंतु दिवसाचं तुमचं टार्गेट कंप्लीट झाल्यानंतर तर मित्रांनो, तुमच्याजवळ फक्त खूप तर खूप बोर्डच्या एक्झाम येण्यासाठी 15 ते 20 दिवस बाकी. तर 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या डोक्यातला जो तयार झालेला कचरा आहे ना, तो सगळा बाहेर टाकायचा आहे. आणि या कचऱ्याची सुरुवात कुठून होते तर ती मोबाईल, टीव्ही यापासून होते. तर या गोष्टींपासून तुम्हाला लांब जाण्यासाठी पहिल्यांदा त्या गोष्टी बाजूला फेकून देणं गरजेचं आहे. आणि आणखीन एक गोष्ट, रोज सकाळी उठल्यानंतर फक्त शांत बसायचंय आणि 2 मिनिटं विचार करायचा आहे की आजचा दिवस मी पूर्ण काय करणार आहे. आजच्या दिवसाचं मला नियोजन करायचंय. आणि त्यानंतर रात्री झोपतानाची एक शेवटची टीप अशी आहे की तुम्ही झोपताना फक्त एक विचार करायचा की मित्रांनो, आज मी जे काही काम केलंय किंवा आजचा जो माझा वेळ गेलाय तो नक्की कारणी लागलाय का. आणि हा प्रश्नाचं उत्तर जर हो असेल तर नक्कीच तुम्ही सक्सेस आहात. परंतु जर नाही असेल तर तुम्हाला तुमच्यामध्ये अजून सुधारणा करण्याची गरज